हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं श्वेताच्या मिनी ब्लॉगमध्ये, ज्याचं नाव आहे श्वेताज लाईफस्टाईल. तर फ्रेंड, लास्ट ब्लॉगमध्ये मी सांगितलं होतं की आईची तब्येत खूप खराब आहे. त्याला सर्दी, खोकला, ताप, वॉमिटिंग असं व्हायरल इन्फेक्शन झालेलं आहे. तर तो खोकल्याने एवढा परेशान झाला होता. तर मी काय केले, एक वाटी घेतली, ती गरम केली. त्यानंतर ती साईडला काढून त्याच्यामध्ये शहद टाकलं. काळे मिरी पावडर टाकली आणि त्यानंतर पिंक सॉल्ट टाकले, असं ॲड करून घेतलं. तर यामुळे ना कोणताही जुना खोकला असो, कफ असो, यांनी इन्स्टंट आपल्याला रिलीफ भेटते. तर इथं मी आयशला चारू घालत आहे, अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. तर यामुळे तुमचा गळ्यामध्ये जेही काही इन्फेक्शन असेल त्यांनी दूर होते. तर ही रेमेडी नक्की ट्राय करा तुम्ही. ही लहान मुलांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना युजफुल आहे.